हरे कृष्णा श्रीमद भगवद गीता जशी आहे तशी अध्याय चौथा. अध्यायाचं नाव आहे ज्ञान कर्म संन्यास योग. आज 30वा श्लोक वाचणार आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक 30. सर्वे अपि एते यज्ञविदो यज्ञक्षपीतकल्मषः यज्ञशिष्टामृतभुजो यान्ति ब्रह्म सनातनम्. यज्ञाचे प्रयोजन उत्तम रीतीने जाणणारे हे सर्व यज्ञ करते पापकर्मांतून मुक्त होतात आणि यज्ञाच्या अवशिष्ट रूपी अमृताची चव घेतल्यामुळे ते सनातन ब्रह्मस्तरांची प्राप्ती करतात. शब्द बघूया. सर्वे अपि एते यज्ञविदो. तर सर्व अपि एते ते हे काय वेगवेगळे यज्ञारे आहेत. यज्ञविदो म्हणजे काय शब्द बघा. यज्ञ करण्याचे प्रयोजन चांगल्या तऱ्हेने जाणणारे जे त्यांना ध्येय माहिती आहे की या यज्ञाचं प्रयोजन काय आहे ते त्यांनी जाणलेलं आहे. तर असे लोक आहेत ते काय करतात विविध प्रकारचे हे असे लोक यज्ञ करताहेत वेगवेगळे यज्ञ करतात. तर त्यांनी काय परिणाम होतो आहे यज्ञ क्षपित कल्मशहा म्हणजे ते सगळे पापकर्मांतून मुक्त होतात. दुसऱ्या वेळी दिलंय यश यज्ञ शिष्ट अमृत भुजो म्हणजे या यज्ञाच्या फळाची अमृताची ते चव घेतात. यांती ब्रह्म सनातनम ते सनातन ब्रह्मस्तराची प्राप्ती करतात. तर आतापर्यंत जे 24व्या श्लोकापासून 29व्या श्लोकापर्यंत जे जे यज्ञ भगवान श्रीकृष्णांनी वर्णिले आहेत त्याच्याबद्दल या श्लोकात म्हटलंय की हे यज्ञ केल्याने काय होतं. तर तीन फायदे होत आहेत. एक आहे पहिल्या ओळीत लिहिलंय बघा यज्ञ क्षपित कल्मषा म्हणजे काय होतं आहे पापांपासून ते मुक्त होतात. दुसरं दिलं आहे दुसऱ्या ओळीतला पहिला शब्द आहे बघा यज्ञ शिष्ट अमृत भुजो म्हणजे यज्ञामुळे त्यांना भोग आणि ऐश्वर प्राप्त होतात. आणि तिसरं दिलं आहे यांती ब्रह्म सनातन तर अंतसमयी ते काय आहेत एक तर ब्रह्मज्योतीमध्ये जातात त्यांचं ध्येय जर ब्रह्मज्योतीत जायचं असेल तर ते तिथे जातात आणि ध्येय एखाद्याचं भगवत धामात जायचं आहे तर ते भगवत धामात जातात. तर गीताभूषण टीका यामध्ये सांगितलंय की आत्तापर्यंत चर्चा केलेले सर्व यज्ञ करता जे यज्ञाद्वारा इंद्रियांवर विजय प्राप्त करू इच्छितात म्हणजेच इंद्रिय संयम करणं हे त्यांचं ध्येय आहे ते यज्ञ केल्यामुळे आपल्या पापांपासून मुक्त होतात. तर सगळे यज्ञ करत आहेत त्यांना काय आहे इच्छा आहे इंद्रियांवर विजय प्राप्त करायचा ते हे यज्ञ करतात आणि काय होतं म्हटलं आहे यज्ञ क्षपित कल्मषा आपल्या सगळ्या पापांपासून मुक्त होतात. यज्ञ केल्यामुळे इतरही फायदे होत आहेत जसं काय म्हटलंय यज्ञ शिष्ट अमृत भुजो म्हणजे यज्ञ अर्पित भोजन पण त्यांना प्राप्त होतं आहे आणि ऐश्वर पण प्राप्त होतं आहे. पण इथे श्रील बलदेव विद्याभूषण हे समजवत आहेत की हे जे यज्ञ अर्पित भोजन मिळतं आहे आणि ऐश्वर प्राप्त होत आहे ही सगळ्या कशी आहेत गौण फळं आहेत सेकंडरी फळं आहेत. पण यज्ञ केल्यामुळे मुख्य फळ कोणतं प्राप्त होतं हे या श्लोकात शेवटी दिलेलं आहे की ब्रह्म सनातन म्हणजे काय हे ज्ञानीजन आहेत ते ब्रह्मज्योतीची प्राप्ती करतात. तात्पर्य वाचूया. विविध प्रकारच्या यज्ञांच्या पूर्वोक्त वर्णनावरून कुठचे यज्ञ होते द्रव्य यज्ञ वेद अध्ययन किंवा ज्ञान यज्ञ आणि योग यज्ञ यावरून कळून येते की इंद्रिय संयम करणे हाच या सर्वांचा मूळ उद्देश आहे. तर असे हे जे लोक आहेत त्यांचं ध्येय काय आहे इंद्रिय संयमन करणं. तर हे त्या
यज्ञ करणाऱ्याला माहिती आहे. तर या श्लोकात या शब्द ह्या विषयी काय म्हटलं, यज्ञ विदो म्हणजे यज्ञ करण्याचं प्रयोजन चांगल्या तऱ्हेने जाणणारे हे लोक आहेत. दुसरं पुढे वाचूया, इंद्रिय तृप्तीमुळेच मनुष्य भौतिक अस्तित्वात गुंतत राहतो. म्हणून जोपर्यंत तो मनुष्य इंद्रिय तृप्ती विरहित स्तरावर स्थित होत नाही तोपर्यंत तो मनुष्य सच्चिदानंद स्तरापर्यंत उन्नत होऊ शकत नाही. तर जो व्यक्ती इंद्रिय तृप्तीचीच कार्य करत राहतो आहे तर काय होतं, कर्म बंधनात अडकतो. कर्म करतो, कर्म आहेत ते कर्मफळ देतात आणि हा कर्मफळात बद्ध होत जातो आणि जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रात अडकून पडतो. म्हणून इथे म्हटलंय की जोपर्यंत इंद्रिय तृप्ती विरहित स्तरावर जात नाही तर ती काय आहे, आध्यात्मिक प्रगतीची पहिली पायरी आहे. कोणती, इंद्रिय तृप्तीपासून दूर राहणं, म्हणजेच इंद्रियांना निग्रहित करणं, नियंत्रित करणं, मनाला संयमित करणं. तर असं जेव्हा करतो तेव्हाच काय त्याचा सच्चिदानंद स्तर जो आहे, आध्यात्मिक स्तर आहे, तिथपर्यंत त्याची उन्नती होऊ शकते, अन्यथा होत नाही. पुढे वाचूया, हा स्तर म्हणजेच सनातन किंवा ब्रह्मस्तर होय. तर हा स्तर कोणता आहे, इंद्रिय संयम करतो आहे, यज्ञ करतो आहे, मग त्याला हा ब्रह्मस्तर प्राप्त होतो. पुढे वाचते, वर सांगण्यात आलेले सर्व यज्ञ मनुष्याला भौतिक जीवनाच्या पापकर्मांतून शुद्ध होण्यास सहाय्यक होतात. जसा पहिल्या ओळीतला शेवटचा शब्द आहे, यज्ञ क्षपित कल्मषा. जीवनातील या प्रगतीमुळे मनुष्य जीवनात ऐश्वर्यवान आणि आनंदी होतो. तर त्या मनुष्याला काय मिळतं, असा यज्ञ केला आहे तर यज्ञशिष्ट अमृत भुजो, म्हणजे ऐश्वर मिळतं, आनंद त्याला प्राप्त होतो. पुढे दिलं आहे, इतकेच नव्हे तर अंतसमयी निर्विशेष ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होऊन किंवा भगवान श्रीकृष्णांचे सान्निध्य प्राप्त करून तो शाश्वत भगवत धामात प्रवेश करतो. तर शेवटी असं दिलंय ना, यांती ब्रह्म सनातनम, त्याविषयी इथे प्रभुपाद शेवटी म्हणतात की जो ज्ञानी व्यक्ती आहे त्याचं ध्येय आहे ब्रह्मज्योतीत विलीन व्हायचं, तो ब्रह्मज्योतीत अंत समयी विलीन होतो. भक्त आहे त्याचं ध्येय आहे मला भगवान श्रीकृष्णांची सेवा करायची आहे, प्रेममय भक्ती प्राप्त करायची आहे, तर तो आहे तो भगवान श्रीकृष्णांचं सान्निध्य प्राप्त करतो आणि भगवंतांच्या शाश्वत जे भगवत धाम आहे त्यात तो प्रवेश करतो. तर असं हे जे यज्ञमय जीवन आहे याविषयीची भगवान श्रीकृष्ण अर्जुनाशी चर्चा करत आहेत. आणि असे यज्ञ केले जात आहेत ज्याच्यामध्ये यज्ञकर्त्याला सगळं ज्ञान आहे की मी का हे यज्ञ करतो आहे, इंद्रिय संयम करण्यासाठी, आध्यात्मिक प्राप्तीसाठी. तर असे यज्ञ आहेत त्याला शुद्ध करणारे आहेत, पापापासून मुक्त करणारे आहेत, ऐश्वर आनंद देणारे आहेत आणि अंतसमयी त्याच्या जशा इच्छा आहेत ब्रह्मज्योतीत विलीन होणं किंवा भगवद्धाम प्राप्त करणं हेही पूर्ण करणारे हे सगळे यज्ञ विधी आहेत. आपला हा श्लोक वाचून पूर्ण झाला आहे, आज इथेच विराम देऊया. श्रीमद भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.